आन लेता आता गव चपाती करायला आता चपाती खायची ना शिवण्या सकाळीच म्हणत होती ओय शिवण्या काय म्हणत होती तू शिवण्या सकाळी म्हणत होती मम्मी चपात्याचं पिटकावा आणायचंय तर तिला म्हणलं दादू आणू आज आमच्या शिवण्याला आपल्या शिवण्याला चपाती खाऊ वाटली होती हो का तुमचं दाजी कोंबड्याला काठी घेऊन हाकाल ते गहू नीट करायच्यात ना आता मित्रांनो गहू आणल्यात कसा आहे तर बघा की दाजींना आधी चिया पियायचा असेल तुमच्या चिया पियायचा त्यांना हे काय गहू आणि बाजरी आणली या गहू बाजरी आणली मित्रांनो गहू कसला आहे तर सांगा हो का गोड आहेत का गहू दिसताना दिसत भारी होते ही दोन काढा असं कसं काही आता उपनायचं खोड खोड लय तरस देते ते या कोंबड्याव दळा नीट करायला तर लय देते ते खोड खोड एवढं सगळं वय मग किती बरं काढा काढा निम निम हा वता वता पिली ना काढलं असतं ना ती अरे 30 किलो आहे मग 15 निम तरी नको का तुमचं दाजी म्हणतात एवढं लय दळून आणायचं कसं काय करावं काठी कुठे बघू दे कोंबड्या लागल्या मरण धरा की तुम्ही धरू का मित्रांनो का गहू आणलेत चांगलं आहेत का गहू शिवण्याला चपाती खाऊ वाटली होती शिवण्या सकाळी म्हणत होते मम्मी चपात्याचं पीठ आणखी चपात्याचं पीठ आणखी चपात्याला तर म्हणलं आणू दादू दुकान बी उघडी नव्हती का तुमचं दाजी आलं मग दाजी तुमचं दाजी आलं मग दाजींना जेवल्या फिवल्या घेऊन गेलो आणायला गहू बाजरी आता दळा नीट करती चहा प्यायचा आहे चहा प्यायला या सगळ्या जणांनी चहा प्यायली आहे मित्रांनो हो का चहा प्यायला चहा प्यायचा आता खोड ग खोड ए मावले खोड ग खोड चहा प्यायली परत म्हणता दाजी बोल नाही चहा प्यायला अपूर्वा पिलू दळण नीट करू लागतं शिवण्या तर काय पिलांना सारखी ना ए इकडे ये ए पिलांच्या माग लागत असते आता दळण नीट करायला सगळी दळण नीट करणार आता तुमचं दाजी तुमची पूनमताय अपूर्वा शिवण्या पिलू सगळी जण दण दळण नीट करणार आता आणि मग तुमच्या दाजीन पशी दळण दळायला देणार मग तो का ती दाजी त्या डोंगराच्या पायथ्याला जाते दळण दळण टाकायला जाणार मी तिकडं त्यांना टाकी घेऊ तिकडं निघून खोड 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 पिया पिया लाकूड घेऊन तिथं बस लय येड्यावानी करते कोंबड्या चहा प्यायला या सगळ्या जणांनी चहा नाही तर परत म्हणताल पूनम ताईने चहा प्यायला बोलावलं नाही होय व तुम्ही पण बोलवा चहा प्यायली या मित्रांनो तुम्ही बरोबर म्हणता चहा प्या दाजी बोल ना चहा प्यायला हो का चहा केलाय कोरा चहा आहे आमचा तुमचा दुधाचा चहा असेल आलं टाकून आलं टाकून केलाय ती पण मस्त मस्त अपूर्वानी केलाय अपूर्वानी अपूर्वा पण शिकते ना आता अपूर्वा पण शिकायला लागली चहा करायला भाकरी करायला अपूर्वा चहा करायला शिकली पण भाकरी शिकते आता भाकरी अपूर्वाच्या भाकरीला लय भावांनी बहिणींनी म्हणल्या लय भारी आहे अशी आहे अपूर्वा होय तुझ्या भाकरीला सगळ्यांनी वा वायू दिली लका वा वाई वा वाई आता चपाती पिलूची चपाती पण दाखवणार आता तुम्हाला पिलू चपाती कशी करती ती पिलूची चपाती बी बघा कशी आहे आता दळून आणलं ना गावाचं मग पिलूची चपाती कशी आहे ती पण दाखवणार तुम्हाला पिलू आपली चपात्या कशी करती ती आणि शिवण्यात पिलू पशी बसून चपाती कशी खाती ती ती पण दाखवेन तुम्हाला शिवण्या
शिवण्या तर काय करते शिवण्या बघ आता पिलांना खायला टाकते बंगल्यावर का ग टाकायचं आज बी राहिलं ही गहू आणाय गेल तू ना दुकानाला गहू आणलं बाजरी आणली लेकरा बाळांचं खायचं बी बघावं लागतंय पीठ संपलं होतं ना म्हणून आणि मग आता बंगला राहिला ना तसाच बंगल्यावर कागद टाकायचं कवा त्याला मुहूर्त काढायचा वय काय काम तुमच्यावर सुट्टी आहे ना सुट्टी आहे पण आता काय झालं की घर पोच सेवा केलेली आहे दुकानदाराने डायरेक्ट लोकांना घरी सामान नेऊन द्यायचं व्हॉट्सअपला यादी टाकायची आणि मग त्यांना घर पोच सेवा करायची याची सामानाची आता बघू आता तुम्ही उद्या बी जाणार का मग कामाला तसं काय मालकाने फोन नाही केलेला मला बघू आता नेमकं उद्यापासून काय होते प्रोसेस पण आता काय करणार मग बा महाभयंकर चाललंय पण आता जी सरकारने काम यांना दुकानदाराला सांगितले आदेश दिलाय की तुम्ही घर पोच सेवा द्या दुकानं बंद करा मग काय करायचं आता मित्र सांगा बघा घरपोच सेवा आता काय करणार मित्रांनो बरोबर का बरं पटापट टाकायचं गिरणी आधार पुढे चाललाय आता दिवस मावा चाललाय घरी दिव्याना दळण करी तशी झाली गंमत पण काय करणार तुमचं दाजी आल्याच्या पुढे गेलोय आम्ही आणायला दुकानाला ती बी गेलो 5-6 किलोमीटर तवा भेटलंय धान्य सगळं एकातच आणून खावं लागतं ना आपल्याला काही शेती पिती नाही म्हणून आणि आमच्या सासू सासऱ्यांना भेटलेली आहे शेती ती बी डोंगराच्या पायथ्याला सरकाराकडून भेटलेला आहे ना बरोबर आणि ती बी डोंगराच्या पायथ्याला तिथं बी ह्या ज्या वरची पत्तर अवस्था तिथं आहे पाणी नाही ना काय नाही आणि कसं काय करायचं आणि तिथं तर कुत्रं मांजर सुद्धा नाही नजर पडायचं दिवसाला भेव वाटतंय तिथं आणि लेकर बाळ मग त्यांची शाळेची सोय परत त्यांना शाळेत बी येणं जाणं झालं पाहिजे एवढ्या आड मार्गी आहे ती आणि कशाच तिथं बी आणि काय नाही तिथं सगळं जिराईत आहे त्याच्यामुळं काय पिकत बी नाही शेती आणि आम्हाला काय हो का आणून काय म्हणतात इकतच आणून खावं लागतं अगं खोडा ग खोडा नका ग तरस देऊ का ग माग लागला माझ्या खोडा खोडा अग खोडा ग खोडा खोडा हो खोडा आव खोडा आव खोडा आव खोडा खोडा शिवण्या खोडा म्हणते शिवण्या पण दळण नीट कराय बसली बघ आता सगळी दळण करा नीट करत बसले का फक्त तुमचं दाजीच नाही तर बसलो दाजी बी येते मी बघतो गहू चांगलं आहे ना चांगलं गहू येत आता शिवण्या उद्या गुलगुलीत चपाती खाणार आहे ना दादू गुलगुलीत चपाती अरे खोडा ओ खोडा खोड डोक्याला नका ताप देऊ शिवणी म्हणते पाहिलं का शिवण्या काय म्हणते डोक्याला ताप नका देऊ बरोबर आहे तिथं डोक्याला ताप देते ते मग काय करायचं नका व देऊ डोक्याला ताप नका देऊ नका देऊ नका देऊ आमच्या मम्मीला तरास आमच्या पप्पाला तरास बघा देऊ नका व तरास आहे पिलो तू इथं बस यायचं चल मला चाळून दे गहू इकडे दे बसतो का मी इथं मग चलून दे तुमचं दळण वरका पटापटा म्हणजे काय दळण काय टाकावं लागेल आंधाराच्या आतमध्ये बाजरीचं बघू उद्या गव्हाचं साधी देऊ तळायला कुठे पिशवी टाक ना पिशवी आणा ना एखादी आणि त्यात टाकणं नीट गेलेलं दळण दर मम्मी शिवने तुझ्या त्या गुड्डी कुठे आहे तुझा त्यो